आईच्या हातची भाजी ही आपली एक खूप जुनी आठवण असते। नेहमीच आपल्याला मोठं झाल्यानंतर स्वतः बनवतो आपण त्या रेसिपीज, पण तशी चव येत नाही जशी आई बनवते। मला अजूनही माहेरी गेलं की आई स्वतःच्या हातचा स्वयंपाक बनवून मला खिलवते, हे माझं नशीब आहे। पण जर तुम्हाला माझ्या आईच्या हातची भाजी खायची असेल तर काय बघावं लागेल? मास्टर रेसिपीज। मी प्राजक्ता पै शहापूरकर तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आज तुमच्यावर शेअर करते आमच्या आईची स्पेशल आलू मटर की सब्जी कसं करायचं ही रस्सा भाजी। चला बघूया। आलू मटर करत आहोत म्हटल्यावरती आपले हिरो कोण? मटर आणि आलू यांना आपल्याला पहिला शिजवून घ्यायचंय। इथं एका पातेल्यात खूप जास्त नाही शिजवायचंय म्हणून मी ह्याच्यात घालतेय आणि हे छान आता इथे शिजू देत, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ। पहिला वाटणासाठी लागणारं साहित्य दाखवते। खोबरं घ्यायचं आहे, खरं खूप नाही, जवळपास एक छोटी अर्धा वाटी। नंतर इथं मसाले व्यवस्थित बघून घ्या। एक 10 मिरे घातलेत मी, फक्त 4 ते 5 लवंग, फार जास्त घालायचं नाही, नाही तर उग्र होतं। एक बदाम फूल, एक मसाला वेलदोडा किंवा काळा वेलदोडा पण म्हणतो, 4 वेलची म्हणजे हिरवी वेलची, 1 इंच दालचीन, अर्धा चमचा आपल्याला साधं जिरं लागणार आहे, शहाजिरं नाही, आणि 1 मोठा चमचा किंवा 2 छोटे चमचे धणे आपल्याला जास्त लागणार आहेत। ओके, आणि ह्याच्यामध्ये आलं जवळपास एक अर्धा इंच आणि लसूण 10 ते 12 पाकळ्या। ओके, आणि थोडीशी कोथिंबीर। आता हे आपण पहिला कोरडं वाटून घेऊया। इथं मी बदाम फूल म्हटलं, त्याला बरेच लोक स्टार फूल असं म्हणतात किंवा स्टार अनीस म्हणतात, तर ते एक घातलंय मी ह्याच्यामध्ये, आमच्यामध्ये बदाम फूल म्हणतात। आता हे जे वाटण आहे हे आपल्याला पहिला कोरडं वाटून घ्यायचं आहे आणि अगदी नावाला 2 ते 3 चमचे पाणी घालून वाटून घ्यायचं। का तर मसाला हा आपण जेव्हा परततो तो जर पातळ झाला असेल तर तो उडतो आणि आपल्या हाताला चटके बसतात, म्हणून थोडंसं घटसर असं वाटून घ्यायचं म्हणजे लवकर भाजला जातो। हे आता बघा इथं असं कोरडं वाटलं गेलंय, पण ह्याला आपण थोडं पाणी घालायचं, एक 2 ते 3 चमचे, पण खूप जास्त पाणी घालायचं नाही। कढई गरम केलेली आहे आणि ह्याच्यात थोडं चढतं तेल। रस्सा भाजी आहे, मस्त तर्रीवाली बनवायची आपल्याला। मटार शिजलेले आहेत आणि बटाटे जे आहेत ते अर्धे कच्चे झालेले आहेत। गॅस बंद करूया, कारण नंतर आपल्याला हे भाजीत पूर्ण शिजवायचे आहेत। एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आपल्याला, फाईनली चॉप। आणि मस्तपैकी हा तळसून घेऊया। आता इथं बघा किती फाईन हा मसाला तयार झालेला आहे आणि असा घट्ट असायला पाहिजे। जेवढा जास्त तुम्ही पातळ कराल ना तो वाटलं जाईल, पण भाजताना ते उडेल अंगावर। असं छान ब्राउनिश व्हायला पाहिजे। असं झाला की ह्याच्यामध्ये हा मसाला जो आहे तो आपण घालायचा आहे। आता या मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून व्यवस्थित सगळं आपण काढून घ्यायचं, पण ते आत्ता नाही घालायचं, लास्टला घालायचं, कारण पहिला आपल्याला मसाला हा छान भाजून घ्यायचा आहे। आता इथं हा मसाला जो आहे छान आपण तेलामध्ये परतून घेऊया। एक लक्षात ठेवा की खाली आता बघा सगळं प्लेन दिसतंय, थोड्या वेळाने हा मसाला चिकटेल आणि तेल पूर्ण सुटेल, त्यावेळेला समजायचं की आपला मसाला छान भाजला गेलेला आहे। इथं या बघा, आता इथं बघा हा मसाला कसा खाली लागत चाललाय आणि तेल किती छान सुटलंय, सुगंध येतोय सगळीकडे, म्हणजे आपला मसाला जो आहे तो भाजला गेलेला आहे। आता ह्याच्यात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आणि गॅस एकदम सिम ठेवायचा। ओके,
एक छोटा चमचा हळद आणि मस्तपैकी झणझणीत रस्सा करायचा आहे, त्यामुळे तिखट हा छोटाच चमचा आहे, 4-5 चमचे तर अगदी पाहिजेतच पाहिजे आपल्याला। आता हे छान मिक्स करून घेऊ आपण। हा असा मसाला मस्तपैकी भाजला गेला पाहिजे। हा आता हे मटार आणि आलू जे आपण अर्धवट शिजवून घेतलेत ते ह्या पाण्यासकट ह्याच्यात घालून टाकायचे आणि हे सगळं मिक्स करायचं। अजून आपल्याला ह्याच्यात थोडं पाणी लागणार आहे। जो मिक्सर आपण बाजूला काढून ठेवलाय त्यात पाणी घालून त्याला थोडासा मसाला लागलेला आहे तो वेस्ट करायचा नाही, व्यवस्थित ते धुवून ते सगळं पाणी आपण ह्याच्यात घालायचं म्हणजे आपल्या रस्स्याला आणि चव येते। फक्त पाणी घालताना गरम पाणी घाला। आता चवीपुरता मीठ। आता झणझणीत असं आलू मटर रेडी आहे आणि आता ह्याला आपण गार्निश करूया फ्रेश कोथिंबीर घालून। भरपूर घालायची कोथिंबीर। चमचमीत झणझणीत असं आलू मटर माझ्या आईच्या स्टाईलमध्ये तुम्ही नक्की करून बघा। सुगंध इतका दरवळतोय, मला भूक लागली आहे, तोंडाला पाणी सुटलंय, पण तुमच्या तोंडाला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला ही भाजी घरी बनवावी लागेल आणि कशी बनवायची ती मास्टर रेसिपीजवरती मी शेअर केलेली आहे अगदी डिटेलमध्ये। करून बघा, आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मास्टर रेसिपीजला।